2027 मध्ये गोव्यामध्ये 2/3 मेजॉरिटीने भारतीय जनता पक्ष आणि आमची मगोप आणि आमच्या महायुतीची सत्ता ही या ठिकाणी येणार आहे। तुमच्या मनातलं प्रेम हे व्यक्त करण्याकरता 9 तारीख तुम्हाला मिळाली आहे। रवीजींची परंपरा, त्यांचं कार्य, बहुजनांचा विकास, हे सगळं कार्य पुढे नेण्याकरता आता तो मैदानात उतरलाय आणि त्याच्या पाठीशी या ठिकाणी ही सगळी नेते मंडळी आहेत, मुख्यमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, संपूर्ण सरकार हे रितेशच्या पाठीशी आहे। अरे 8 महिन्यामध्ये या फोंड्यामध्ये तुमच्या आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्याचं काम रितेश करून दाखवतील, हा विश्वास तुम्हाला देतो। रवी नाईकाक खरी श्रद्धांजली केन्ना मेळटली तर रवी नाईकाक खरी श्रद्धांजली 9 तारखे दीस आमी कमळाचो बटन दाबतले तेच दिसा श्रद्धांजली मेळटली। त्या खातीर आमी ती खरी श्रद्धांजली तांकां दिवपाक जाय म्हणून हांव तुमकां रिक्वेस्ट करपाक आयला। माझो सिरियल नंबर 3 हेजेर माझे कमळाचे बटन जो बीजेपीचो आमच्या भारतीय जनता पार्टीचो कमळ हेजेर तुम्ही बटनाचेर प्रेस करतले आणि म्हाका बहुसंख्य मतान जिखून दितले ही आशा दवरता।